see, on the last period, we have see energy of particle performing SHM. Now today we have to see composition of two SHMs. Composition of two SHMs having same period but different amplitudes and initial phases. Today we have to see composition of two SHMs having same period but different amplitudes and initial phases. Consider two SHMs. आपण दोन SHM कन्सिडर करतोय, पण कशा आहेत? हॅव्हिंग सेम पिरियड, but different amplitudes and initial phases. आपण काय करतोय या ठिकाणी टू SHMs कन्सिडर करतोय, पण त्या SHMs कशा आहेत? पिरियड सेम आहे बट डिफरंट अँप्लिट्यूड्स अँड इनिशियल फेजेस. त्यांची अँप्लिट्यूड आणि इनिशियल फेज मात्र डिफरंट आहे. पिरियड सेम आहे बट अँप्लिट्यूड अँड इनिशियल फेजेस आर डिफरंट. लेट सपोज A1 and A2 are amplitudes of two SHMs. आपण ज्या दोन SHMs कन्सिडर केलेत त्यांचे अँप्लिट्यूड डिफरंट आहेत. एकाची A1 एकाची A2. A1 and A2 are amplitudes of two SHMs. Alpha 1 and alpha 2 are their initial phases. Then displacements of two SHMs. Then displacements of two SHMs at any instant. पहिल्याचे डिस्प्लेसमेंट x1 is equal to A1 sin omega t plus alpha 1. दुसऱ्याचे डिस्प्लेसमेंट x2 is equal to A2 sin omega t plus alpha 2. Displacement of particle performing SHM x is equal to a sin omega t plus alpha. पहिल्याचे अँप्लिट्यूड A1 इनिशियल फेज अल्फा 1, दुसऱ्याचे अँप्लिट्यूड A2 इनिशियल फेज अल्फा 2, and therefore displacements becomes x1 is equal to x2 is equal to. मग आता या दोघांचा रिझल्टंट बाय प्रिन्सिपल ऑफ सुपरपोजिशन ऑफ वेव्हज, बाय principle of superposition of waves, the resultant displacement of these two waves x is equal to x1 plus x2. Principle of superposition of wave, that is resultant displacement becomes sum of displacements of these two waves, that is x is equal to x1 plus x2. x1 A1 sin omega t plus alpha 1 plus दुसऱ्याचे डिस्प्लेसमेंट
A2 sin ओमेगा टी प्लस अल्फा 2. एकाची डिस्प्लेसमेंट A1 sin ओमेगा टी प्लस अल्फा 1, दुसऱ्याची A2 sin ओमेगा टी प्लस अल्फा 2. समजा इथं आपण A1 कॉमन काढला, A1 बाजूला घेतला, इथं आपण काय करतोय, साइन A प्लस बी चा फॉर्म्युला वापरतोय. साइन A प्लस बी दॅट इज साइन A इंटू कॉस बी प्लस कॉस A इंटू साइन बी. साइन A प्लस बी साइन A कॉस बी प्लस कॉस A साइन बी. इथं साइन A प्लस बी आपल्यासाठी हा A आणि हा B, आपल्यासाठी हा A आणि हा B. मग साइन A प्लस बी दॅट इज साइन A इंटू कॉस B प्लस कॉस A इंटू साइन B. आपल्यासाठी हा A आणि हा B, साइन A कॉस B प्लस कॉस A साइन B. तसं इथं पण प्लस A2 इंटू, समजा इथे तोच फॉर्म्युला वापरला तर आपल्यासाठी हा A आणि हा B म्हणजेच साइन ओमेगा टी इंटू कॉस अल्फा 2 प्लस कॉस ओमेगा टी इंटू साइन अल्फा 2. इथं आपण काय करतोय, साइन A प्लस बी चा फॉर्म्युला वापरतोय. साइन कॉस कॉस साइन, प्लस असेल तर प्लस, मायनस असेल तर मायनस, विच इज इक्वल टू. आता काय करतोय आपण, A1 ने हिथं मल्टिप्लाय करतोय, हिथं मल्टिप्लाय करतोय, A2 ने हिथं मल्टिप्लाय करतोय. A1 ने हिथं मल्टिप्लाय केलं, A2 ने हिथं मल्टिप्लाय करून समजा साइन ओमेगा टी कॉमन काढला. A1 आत मल्टिप्लाय करा, A2 आत मल्टिप्लाय करा, साइन ओमेगा टी ला कॉमन काढा. म्हणजे इथं समजा आपण साइन ओमेगा टी कॉमन काढला ह्या दोघातून. आत काढायला इथं A1 कॉस अल्फा 1 प्लस A2 कॉस अल्फा 2. बघा इथं A1 ने इथं मल्टिप्लाय केलं, A2 ने इथं मल्टिप्लाय केलं, साइन ओमेगा टी कॉमन काढलं. तसं इथं पण समजा A1 ने इथं मल्टिप्लाय केलं, A2 ने इथं मल्टिप्लाय केलं तर त्यातून कॉस ओमेगा टी कॉमन काढता येईल. प्लस कॉस ओमेगा टी समजा कॉमन काढला तर मग इथं A1 साइन अल्फा 1 प्लस A2 साइन अल्फा 2. साइन अल्फा 1 साइन अल्फा 2, A1 आणि A2 आहेतच. इथं A1 आत मल्टिप्लाय केलं, A2 आत मल्टिप्लाय करून इथं साइन ओमेगा टी कॉमन काढला तर इथं कॉस ओमेगा टी कॉमन काढला. आता आपण काय करतोय, हा जो भाग आहे त्याच्या ऐवजी आपण सबस्टिट्यूट करतोय, पुट A1 cos alpha 1 plus A2 cos alpha 2 is equal to, suppose R cos delta and A1 sin alpha 1 plus A2 sin alpha 2 is equal to suppose R sin delta. आपण काय करतोय, याची व्हॅल्यू R cos डेल्टा, याची व्हॅल्यू R sin डेल्टा सबस्टिट्यूट करतोय. वेअर R इज कॉल्ड एज रिझल्टंट एम्प्लिट्यूड, डेल्टा रिझल्टंट इनिशियल फेज. देन अबव इक्वेशन बिकम्स x इज इक्वल टू काय तयार होईल, साइन ओमेगा टी इंटू R cos डेल्टा मीन्स R इंटू साइन ओमेगा टी इंटू कॉस डेल्टा. इथं काय सबस्टिट्यूट केलं आपण, R cos डेल्टा इंटू साइन ओमेगा टी प्लस इथं R sin डेल्टा
इंटू कॉस ओमेगा टी आर इंटू कॉस ओमेगा टी इंटू साइन डेल्टा. काय केलं आपण, याची व्हॅल्यू आर कॉस डेल्टा, याची व्हॅल्यू आर साइन डेल्टा. हिथं आणि हिथं आर कॉमन आहे, जाग्यावर राहिलं साइन ओमेगा टी इंटू कॉस डेल्टा प्लस कॉस ओमेगा टी इंटू साइन डेल्टा. हा आर आणि हा आर कॉमन काढला, साइन ओमेगा टी कॉस डेल्टा प्लस कॉस ओमेगा टी साइन डेल्टा. परत एकदा हा फॉर्म्युला असाच तयार झाला पहा, साइन कॉस प्लस कॉस साइन आर, हिथं साइन इंटू कॉस प्लस कॉस इंटू साइन. परत एकदा हाच फॉर्म्युला, साइन इंटू कॉस प्लस कॉस इंटू साइन म्हणजेच साइन ए प्लस बी. हिथं पण तसंच आहे, साइन कॉस प्लस कॉस साइन दॅट इज साइन ए प्लस बी. आपल्यासाठी ए म्हणजेच ओमेगा टी आणि बी म्हणजे डेल्टा. ए म्हणजेच ओमेगा टी, बी म्हणजेच डेल्टा, अँड देअरफॉर दिस बिकम्स आर इंटू साइन ओमेगा टी प्लस डेल्टा. This is resultant displacement of two SHMs. Suppose this is equation number 1. समजा या ठिकाणी हे झालं इक्वेशन नंबर 1, हे झालं आपलं इक्वेशन नंबर 2, आणि समजा ही इक्वेशन नंबर 3. This equation r sin omega t is exactly similar to the displacement of two SHMs. म्हणजे डिस्प्लेसमेंटचं जे एक्सप्रेशन आहे तेच एक्सप्रेशन रिझल्टंट डिस्प्लेसमेंटचं पण आहे, दोघांचा फॉर्म तोच आहे. याचा अर्थ काय झाला मग, when two SHMs compose with each other, when two SHMs compose with each other, then resultant motion is also SHM. Thus, when two SHMs compose with each other, then resultant motion is also SHM. म्हणजे समजा दोन मोशन एकत्र झाल्या तर त्या दोघांचा रिझल्टंट हा पण SHMच असतो. ज्यात ही एक SHM आहे, ही दुसरी SHM आहे, त्याच्यासारखाच हा पण फॉर्म आहे. मीन्स सुपरपोजिशन ऑफ वेव्ज मध्ये कॉम्पोजिशन ऑफ टू SHM इज ऑल्सो SHM. मग हा जो रिझल्टंट डिस्प्लेसमेंट आहे, आर ला म्हणतात रिझल्टंट अँप्लिट्यूड डेल्टा इनिशियल फेज. मग रिझल्टंट अँप्लिट्यूड आणि रिझल्टंट इनिशियल फेज आता आपल्याला तयार करायचं आहे. रिझल्टंट अँप्लिट्यूड दॅट इज आर. म्हणजे जर समजा हा रिझल्टंट डिस्प्लेसमेंट असेल तर मग रिझल्टंट अँप्लिट्यूड किती, मीन्स व्हेन टू SHMs कॉम्पोज विथ इच अदर देन रिझल्टंट अँप्लिट्यूड आता आपण तयार करतोय, म्हणजेच आरचं एक्सप्रेशन तयार करतोय. त्यासाठी काय करतोय, बाय स्क्वेअरिंग अँड ऍडिंग इक्वेशन्स 1 and 2. इथं आपल्याला आरचं एक्सप्रेशन बनवायचं आहे. मग याचा स्क्वेअर करा, याचा स्क्वेअर करा, त्या दोघांची ऍडिशन करा बाय स्क्वेअरिंग अँड ऍडिंग इक्वेशन्स 1 and 2. आपण काय करतोय, स्क्वेअर करून ऍड करतोय. याचा स्क्वेअर आर स्क्वेअर साइन स्क्वेअर, याचा स्क्वेअर आर स्क्वेअर कॉस स्क्वेअर, आर स्क्वेअर साइन स्क्वेअर प्लस आर स्क्वेअर कॉस स्क्वेअर. आर स्क्वेअर कॉमन काढला तर साइन स्क्वेअर प्लस कॉस स्क्वेअर त्याची व्हॅल्यू 1, म्हणजे याचा स्क्वेअर प्लस याचा स्क्वेअर केला तर त्याची व्हॅल्यू झाली आर स्क्वेअर. फक्त बाकीचं कुठे गेलं, इथं याचा स्क्वेअर आर स्क्वेअर साइन स्क्वेअर
प्लस आर स्क्वेअर कॉस स्क्वेअर, आर स्क्वेअरला कॉमन काढलं, साइन स्क्वेअर प्लस कॉस स्क्वेअर त्याची व्हॅल्यू 1 म्हणजे फक्त राहिला आर स्क्वेअर. आता हिथं तसंच याचा स्क्वेअर प्लस याचा स्क्वेअर म्हणजेच A1 साइन अल्फा 1 प्लस A2 साइन अल्फा 2 स्क्वेअर प्लस याचा स्क्वेअर that is A1 cos alpha 1 plus A2 cos alpha 2 square which is equal to याचा स्क्वेअर प्लस याचा स्क्वेअर इथं A प्लस बी स्क्वेअरचा फॉर्म्युला A स्क्वेअर प्लस 2AB प्लस बी स्क्वेअर म्हणजे याचा स्क्वेअर केला तर A1 स्क्वेअर साइन स्क्वेअर अल्फा 1 प्लस 2 या दोघांचा प्रोडक्ट A1 A2 साइन अल्फा 1 इंटू साइन अल्फा 2 प्लस याचा स्क्वेअर A2 स्क्वेअर साइन स्क्वेअर अल्फा 2 हा स्क्वेअर आपण सोडवतोय. A प्लस बी स्क्वेअरचा फॉर्म्युला वापरतोय A स्क्वेअर प्लस 2AB प्लस बी स्क्वेअर. तसं हिथं पण याचा स्क्वेअर सोडवलं तर प्लस A1 स्क्वेअर कॉस स्क्वेअर अल्फा 1 प्लस 2A1 A2 या दोघांचा प्रोडक्ट कॉस अल्फा 1 इंटू कॉस अल्फा 2 प्लस याचा स्क्वेअर A2 स्क्वेअर कॉस स्क्वेअर अल्फा 2 याचा स्क्वेअर प्लस याचा स्क्वेअर केला. आता इथं तुमच्या असं लक्षात येईल पहा A1 स्क्वेअर कॉमन आहे साइन स्क्वेअर प्लस कॉस स्क्वेअर 1 इथं A2 स्क्वेअर कॉमन आहे साइन स्क्वेअर प्लस कॉस स्क्वेअर 1 म्हणजे हिथं आलं ह्या दोघांचे ॲडिशन केलं तर A1 स्क्वेअर ह्या दोघांचे ॲडिशन केलं तर A2 स्क्वेअर आणि हिथं 2A1 A2 कॉमन आहे मग या दोघांची ॲडिशन केली तर हे प्लस हे राहिलं मग आणि therefore R square is equal to A1 square plus A2 square plus 2A1 A2 समजा आपण कॉमन काढला तर पुढे शिल्लक राहिला cos alpha 1 into cos alpha 2 plus sin alpha 1 into sin alpha 2. A1 square plus A2 square plus 2A1 A2 cos alpha 1 into cos alpha 2 plus sin alpha 1 into sin alpha 2. cos sin हा cos A minus B चा फॉर्म्युला आहे. therefore it becomes A1 square plus A2 square plus 2A1 A2 cos A minus B म्हणजेच अल्फा 1 मायनस अल्फा 2 cos प्लस sin cos A मायनस B चा फॉर्म्युला याचं रूट काढा therefore resultant amplitude R is equal to root A1 square plus A2 square plus 2A1 A2 cos alpha 1 minus alpha 2. This is an expression for resultant amplitude of two SHMs. इथं अल्फा 1 मायनस अल्फा 2 त्याला म्हणतात फेज डिफरन्स डिपेंडिंग अपॉन फेज डिफरन्स. ह्या व्हॅल्यू तर सर्व कॉन्स्टंट आहे म्हणजे रिझल्टंट ॲम्प्लिट्यूड कशावरती डिपेंड आहे फेज डिफरन्सवरती. इफ सपोज फेज डिफरन्स अल्फा 1 मायनस अल्फा 2 इज इक्वल टू 0. Second, if phase difference alpha 1 minus alpha 2 is equal to pi. Third, if suppose alpha 1 minus alpha 2 is equal to pi by 2. आपण डिफरंट केसेस पाहतोय.
काय काय केसेस पाहिल्या? If phase difference is 0, if phase difference is pi, if phase difference is pi by 2. If phase difference is 0, समजा हे 0 झालं तर cos 0 ची व्हॅल्यू 1, cos 0 ची व्हॅल्यू 1 म्हणजेच रिझल्टंट अँप्लिट्यूड इज इक्वल टू रूट a1 स्क्वेअर प्लस a2 स्क्वेअर प्लस 2a1 a2. If phase difference is 0, cos 0 ची व्हॅल्यू 1, हे टोटल झालं 1, राहिलं फक्त a1 स्क्वेअर प्लस a2 स्क्वेअर प्लस 2a1 a2 आणि हा कशाचा स्क्वेअर आहे? a1 प्लस a2 चा स्क्वेअर आहे. हा जो भाग आहे तो a1 प्लस a2 चा स्क्वेअर, रूटमध्ये स्क्वेअर असेल तर रूट आणि स्क्वेअर काढून टाका, म्हणजे राहिलं फक्त a1 प्लस a2. कसं आलं हे? रूटमध्ये हा कशाचा स्क्वेअर आहे? a1 प्लस a2 स्क्वेअर, त्याचं रूट काढलं. तसं इफ फेज इज पाय, फेज डिफरन्स इज पाय, कॉस पायची व्हॅल्यू -1, कॉस पायची व्हॅल्यू -1, हे मायनस साइन हित आलं तर रिझल्टंट अँप्लिट्यूड बिकम्स रूट a1 स्क्वेअर प्लस a2 स्क्वेअर मायनस 2a1 a2. आणि मग हा कसा फॉर्म्युला आहे? a1 मायनस a2 स्क्वेअर, त्याचं रूट काढलं तर a1 मायनस a2 आलं. ओके. आणि समजा फेज डिफरन्स π/2 असेल, π/2 असेल तर cos π/2 ची व्हॅल्यू 0, cos π/2 0, म्हणजे हे टोटल 0. रिझल्टंट अँप्लिट्यूड r इज इक्वल टू रूट a1 स्क्वेअर प्लस a2 स्क्वेअर. In this way, the resultant amplitude changes with phase difference between two SHMs. आतापर्यंत आपण काय पाहिलं? रिझल्टंट अँप्लिट्यूड फॉर्म्युला रूट a1 स्क्वेअर प्लस a2 स्क्वेअर प्लस 2a1 a2 cos alpha 1 minus alpha 2. Alpha 1 minus alpha 2 is called as initial phase. आता आपण पाहतोय रिझल्टंट इनिशियल फेज. रिझल्टंट इनिशियल फेज दॅट इज डेल्टा. त्यासाठी आपण काय करतोय? या इक्वेशन मध्ये आपलं हे जे इक्वेशन आहे यामध्ये या इक्वेशनला या इक्वेशन डिवाइड करतोय. डिवाइड इक्वेशन 2/1. या इक्वेशनला ह्या इक्वेशन डिवाइड केलं तर r ला r कॅन्सल, साइन बाय कॉस म्हणजे टॅन, मग त्यावरून आपल्याला डेल्टा काढता येईल. म्हणून आपण काय करतो? इक्वेशन 2 ला इक्वेशन 1 ने डिवाइड करतोय. इथं फॉर रिझल्टंट इनिशियल फेज डिवाइड इक्वेशन 2/1. इक्वेशन 2 मध्ये r साइन डेल्टा डिवाइडेड बाय r कॉस डेल्टा इज इक्वल टू a1 साइन अल्फा 1 प्लस a2 साइन अल्फा 2 डिवाइडेड बाय a1 cos अल्फा 1 प्लस a2 cos अल्फा 2. आपण काय केलं? इक्वेशन 2 ला इक्वेशन 1 ला डिवाइड केलं. r ला r कॅन्सल, साइन बाय कॉस म्हणजे टॅन, देअरफॉर टॅन डेल्टा इज इक्वल टू, हे तसं ठेवतोय, a1 साइन अल्फा 1 प्लस a2 साइन अल्फा 2 डिवाइडेड बाय a1 cos alpha 1 plus a2 cos alpha 2. त्यांना तिकडे इन्व्हर्स करा. therefore डेल्टा इज इक्वल टू tan इन्व्हर्स a1 sin alpha 1 plus a2 sin alpha 2 divided by a1 cos alpha 1 plus a2 cos alpha 2.
This is an expression for resultant initial phase of two SHMs. Means when two SHMs compose with each other, the resultant displacement R is equal to किती root A1 square plus A2 square plus 2A1 A2 cos alpha 1 minus alpha 2, and resultant initial phase delta is equal to tan inverse A1 sin alpha 1 plus A2 sin alpha 2 divided by A1 cos alpha 1 plus A2 cos alpha 2. ओके, तर या पद्धतीनं आपण आता काय पाहिलं, कॉम्पोजिशन ऑफ टू SHMs. ठीक आहे, रिमेनिंग पार्ट ऑन नेक्स्ट पिरियड.